नमस्कार, जनता दरबारामध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत। निरनिराळ्या चांगल्या सकारात्मक प्रयोगांची दखल आपण आपल्या ह्या जनता दरबारमधून घेत आहोत आणि ह्या आपल्या दखल घेण्यातून हे जे प्रयोगकर्ते आहेत ना, त्यांचीही कुठेतरी आपण दखल घेत आहोत आणि या साऱ्या माहितीचा आम्हाला खूप उपयोग होतो असं सांगणारे अनेक ईमेल किंवा टेलिफोन आमच्यापर्यंत पोचत आहेत आणि त्यातूनच आपला जो उद्देश आहे तोही सफल होतो आहे। मुळात गेले काही एपिसोड आपण निरनिराळ्या योजनांची माहिती घेत आहोत। या योजनांची पूर्ण माहिती आपल्याला असतेच असं नाही आणि त्यामुळे या योजना नेमक्या काय आहेत त्याची माहिती आपण करून घेत आहोत। वैयक्तिक प्रयोग आपण ह्या पुढच्या कालखंडामध्ये बघणारच आहोत, पण ह्या योजना काय आहेत या आपण बघणार आहोत। मुळात ह्या योजना ह्या तळागाळातल्या लोकांसाठी ज्या केलेल्या आहेत ना, अतिशय परिणामकारक अशाच ह्या योजना आहेत आणि जेव्हा आपण ह्या जनता दरबारातून मांडायला लागलो ना, तेव्हा ह्या योजनांमधली लाभार्थी संख्या मोठ्या प्रमाणात वाढायला लागलेली आहे आणि त्यातूनच आपला जो उद्देश आहे तोही सफल होतो आहे। मुळात ह्या साऱ्या लोकांना दिलासा देण्याचा प्रयत्न ह्या साऱ्या आपल्या जनता दरबारामधून आपण करत आहोत। त्यासाठी जास्तीत जास्त संख्येने बघत राहा तुमचा आमचा सर्वांचा जनता दरबार। जनता दरबारातला आपला आजचा विषय ही खूप चांगला आहे, खूप जिव्हाळ्याचा आहे, व्यसनांविषयीचा आपला आजचा हा भाग आहे। भारताच्या लोकसंख्येचं जर का आपण वर्गीकरण केलं ना, तर त्याच्यामध्ये तरुण लोकसंख्या ही जास्त भरते आणि ह्या साऱ्या तरुण लोकसंख्येमध्ये व्यसनाधीनतेचं प्रमाण ही जास्त आहे किंवा ते वाढू लागलेलं आहे आणि त्यामुळे रेव पार्ट्यांचं म्हणा किंवा चिल्लर पार्ट्यांचं खूप प्रमाण वाढलेलं आहे आणि त्याच्यामागची कारणं ही तशीच आहे। प्रचंड तीव्र स्पर्धा आहे, धकाधकीचं आयुष्य आहे, मानसिक ताणतणाव आहेत, पैशांची उपलब्धता आहे, पाश्चात्य संस्कृतीचा प्रभाव आहे, कुसंगत आहे आणि ह्या साऱ्यांमुळे व्यसनांचं प्रमाण वाढत आहे। या साऱ्यांच्या प्रतिबंधासाठी कायदे आहेत, नियम आहेत, बंधनं आहेत, पण तरीही ही व्यसनाधीनता कुठेतरी वाढतेच आहे। यावर उपाय एकच आहे, मतपरिवर्तन किंवा आत्मनियमन, आणि त्यासाठी शासन पातळीवरून सुद्धा खूप प्रयत्न केले जात आहेत। शासनातर्फे 2011 साली व्यसनमुक्तीबाबतचं धोरण मांडण्यात आलं आहे। 21व्या शतकामध्ये महाराष्ट्र आपण पुरोगामी म्हणून घेऊन राज्य म्हणून म्हणतो, नियमित आपण शाहू फुले आंबेडकरांचे विचार घेऊन करतो, परंतु राज्याला एक धोरण असावं आणि विशेष करून 21व्या शतकामध्ये जो युवक आहे तोच खऱ्या अर्थाने या देशाचा कणा आणि राज्याचा कणा आहे। म्हणूनच व्यसनमुक्ती धोरण व्हावं ही भूमिका मी आणि आमच्या मंत्री महोदयांनी आखली आणि आज या राज्याला गेल्याच वर्षी व्यसनमुक्तीचं धोरण आपण केलेलं आहे। कुठचंही धोरण आखायचं असेल तर त्याला जोपर्यंत निधीची जोड देणार नाही तोपर्यंत तो धोरण त्याची अंमलबजावणी होऊ शकणार नाही। आणि म्हणून पहिल्यांदा आम्ही 15 कोटी रुपयाची तरतूद करून ह्याच्यातला प्रचार आणि प्रसार या माध्यमातूनच आपण हा व्यसनमुक्तीचं धोरण राज्य शासनाने आणलेलं आहे। व्यसनमुक्ती धोरणाचं विधान असं आहे की जनता व्यसनमुक्तीची मागणी जिथे करेल तिथे व्यसनबंदीच्या बाजूनी शासन जनतेच्या मागे उभं राहील। व्यसनांचा प्रसार नव्हे तर बेकायदा व्यसनांचं संपूर्ण निर्मूलन आणि वैध व्यसनांचं प्रभावी नियंत्रण हे राज्याचं व्यसनमुक्ती धोरण आहे। समाज प्रबोधनातून आणि मतपरिवर्तनातून व्यसनमुक्ती केली जाईल। नक्कीच आपण अनेक गोष्टी केल्या, आपण जो पिण्याची जी अट होती ती आता 21 वरून आपण 25 वर घेऊन जाण्याचं काम केलं। अनेक जिल्हा स्तरावरती आता या पुढच्या काळामध्ये व्यसनमुक्तीमध्ये काम करणाऱ्या लोकांची आपण समिती केली। राज्यस्तरावरती देखील माननीय मुख्यमंत्री यांच्या अध्यक्षतेखाली त्या सर्व गोष्टीचा पाठपुरावा होतोय की नाही ह्याला ज्याला आपण एका प्रकारे नियंत्रण म्हणू ती एक समिती देखील करण्याचं काम केलेलं आहे। माननीय मंत्री महोदय यांच्या अध्यक्षतेखाली आपण समिती केली। आमचं स्पष्ट म्हणणं आहे की कायदा करून घेऊन या गोष्टी होणार नाही, जोपर्यंत याचा प्रचार आणि प्रसार होणार नाही तोपर्यंत खऱ्या अर्थाने लोकांमध्ये त्याच्यातलं गांभीर्य समजणार नाही। आजही कुठचंही आपण जर सिगरेटचं पाकिट बघितलं असेल तर त्याच्यावरती लिहिताना आपण म्हणतो की स्मोकिंग कॉजेस कॅन्सर, तरी देखील ती पिणाऱ्यांची संख्या मात्र काय कमी होत नाही आहे। आणि म्हणून आम्ही एक भूमिका घेतली की आता हे व्यसनाचा जो प्रकार आहे आता हा फार मोठ्या प्रमाणावरती वाढत चाललेला आहे आणि त्याचा प्रमाणही वेगवेगळ्या माध्यमातून होत आहे। व्यसनांचे अनेक प्रकार असले ना तरी व्यसन म्हणल्यानंतर मद्य किंवा दारूचंच नाव पुढे येतं,
कारण तुलनेनी मद्यपींची संख्या ही जास्त आहे आणि ह्या दारूच्या व्यसनामुळे शारीरिक मानसिक ऱ्हास तर होतच पण कुटुंबाच्या कुटुंब उद्ध्वस्त होतात आणि हे ध्यानात घेऊन या व्यसनमुक्ती धोरणामध्ये त्याबाबतच्या तरतुदी जास्त प्रमाणामध्ये आहेत. या दारूबंदीबाबत प्रशासकीय जबाबदाऱ्या आहेत, परवाना धोरण आहे किंवा जनतेचेही अधिकार या धोरणामध्ये मांडण्यात आलेले आहेत. म्हणजे एखाद्या गावातल्या जर का 25% महिलांना गावामध्ये दारूबंदी हवी असेल तर त्या बाबतीतली आपली मागणी जिल्हाधिकारी किंवा तहसीलदाराकडे करू शकतात. या व्यतिरिक्त या धोरणामध्ये अनेक तरतुदी आहेत. जसं व्यसनमुक्तीसाठी निरनिराळ्या समित्या गठीत करण्यात येतात किंवा व्यसनमुक्तीसाठी कार्य करणाऱ्या संस्था असतील किंवा व्यक्ती असतील ह्यांना अनेक पुरस्कार देण्यात येतात. पण त्याबरोबरच व्यसनमुक्तीसाठी प्रचार आणि प्रसाराकडे जास्त प्रमाणामध्ये लक्ष देण्यात येतं. तर मला असं वाटते शासन म्हणून कुठेतरी ह्याच्या मागे आपण प्रचार आणि प्रसाराच्या माध्यमातून लोकांच्या मध्ये जाणं गरजेचं आहे. हीच भूमिका आम्ही आमच्या विभागाच्या माध्यमातून केली आणि मला सांगण्यात आनंद होतो आहे की ह्याची सुरुवात पुण्यासारख्या शहरामध्ये पहिल्यांदा व्यसनमुक्ती या विषयावरती आपण साहित्य संमेलन आपण आयोजित करण्याचं काम केलं, जेणेकरून साहित्यिकांचा काय विचार आहे आणि आज पुढच्या काळामध्ये साहित्याच्या नंतर कलाकार असतील, मग इतर क्षेत्रामध्ये कवी असतील, या माध्यमातून दरवर्षी हे संमेलन आयोजित करण्याचं काम करून ह्याचा प्रचार आणि प्रसार ह्या मोठ्या प्रमाणावरती करण्याची भूमिका शासनाने केली आहे. ग्रामसभेपासून तालुका स्तरावर, जिल्हा स्तरावर, राज्य स्तरावर अशा विविध स्तरावरती या धोरणाच्या अनुषंगानं ज्या कमिट्या तयार झालेल्या आहेत त्या कमिट्यांचे कार्यक्षेत्र, ग्रामसभेला असलेले अधिकार, महिलांना असलेले अधिकार, हे सगळे अधिकार या व्यसनमुक्ती धोरणामध्ये नमूद केलेले आहेत. कारण ही चळवळ ही निव्वळ एकट्याची नाही आहे. राज्य शासन म्हणून आम्ही धोरण जाहीर केलं, त्याचा एक भाग म्हणूनच आपल्याला सर्वांना माहिती आहे की राज्याचे आदरणीय मुख्यमंत्री महोदय आणि राज्याचे उपमुख्यमंत्री महोदय अजितदादा पवार साहेबांनी यांनी भूमिका घेतली आणि पहिल्यांदा गुटखाबंदी करून आपण हे दाखवून दिलं की हे राज्य शासन वेळप्रसंगी तिजोरी कमी झाली तरी चालेल, परंतु व्यसनावरती आरी जाणाऱ्या युवक पिढी आम्ही घडवणार नाही आहोत हे या एका निर्णयामुळे आपल्याला पाहायला या निमित्ताने मिळालेलं आहे. परंतु आमचं स्पष्ट म्हणणं आहे की हे काम आणि कार्य हे आम्ही एकटे राज्य शासन म्हणून करू शकणार नाही आहोत. आर्थिक तरतूद तर होईल, धोरण तर होईल, परंतु जोपर्यंत तुमच्यासारख्या या सेवा या क्षेत्रामध्ये काम करणारे सेवा संस्था असतील, या क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या लोकांचा जोपर्यंत शासनाला पाठबळ मिळणार नाही तोपर्यंत हे कार्य आणि काम पुढच्या काळामध्ये पूर्ण होऊ शकणार नाही. 21व्या शतकामध्ये मोगे साहेब नेहमीच म्हणत असतात, परंतु आज 21व्या शतकामध्ये निव्वळ दारू हा प्रश्न राहिला नाही. व्यसनाच्या वेगवेगळे माध्यम आज लोकांच्या समोर येत आहेत, अनेक विविध प्रकारचे जे व्यसन होत आहेत या सर्वाला जर मात करायचं असेल तर प्रचार आणि प्रसिद्धी त्याहीपेक्षा असे साहित्य संमेलन किंबहुना असे पुरस्काराचे कार्यक्रम होणं नितांत गरजेचं आहे. आणि म्हणून मला आवर्जून या निमित्ताने उल्लेख करावा लागेल की गेल्या 2 दिवसपासून जे साहित्यिक संमेलन करण्याचा निर्भय रीतीने जो प्रयत्न आदरणीय शिवाजीराव मोगे साहेबांनी केलं त्यामुळे ह्याचा विभागाचा तर दर्जा वाढलाच आहे, परंतु या व्यसनमुक्ती क्षेत्रामध्ये काम करणारे अनेक हजारो कार्यकर्ते या पुढच्या काळामध्ये वाढल्याशिवाय राहणार नाही हे आत्मविश्वास मी या निमित्ताने व्यक्त करतो. पुरस्कार प्राप्त झालेल्या सर्वांचा मनापासून कौतुक आणि अभिनंदन करत असताना हे पुरस्कार मिळाला म्हणजे माझा काम जे कामाची सुरुवात झाली ही दूरदृष्टिकोनातून ठेवून आपण आपापल्या क्षेत्रामध्ये काम करावं हीच अपेक्षा या कार्यक्रमाच्या माध्यमातून मी व्यक्त करतो. आपल्या महाराष्ट्रामध्ये साहित्य खूप मोठे आहे, प्रचंड ताकद आणि शक्ती आहे आणि आज आम्हाला प्रचंड शक्ती जी पाहिजे ती व्यसनमुक्तीसाठी पाहिजे. हे औषधांवर बरा होणार रोग नाही तर मत परिवर्तन, मानसिक असा रोग असल्यामुळे मत परिवर्तन होऊ शकते म्हणून त्या मोठे मोठे आपल्या महाराष्ट्र साहित्यिकांना विनंती केली, परंतु ते शक्य झालं नाही. परंतु आज आम्ही असं म्हणतो की सारे जे याच्यामध्ये मराठी, हिंदी, उर्दू, दलित कोणते साहित्यिक जे आहे ते आमच्या व्यसनमुक्ती साहित्य संमेलनामध्ये सामील व्हा
आणि राज्यामध्ये नव्हे तर देशामध्ये हे साहित्य व्यसनमुक्तीचं काम ही चळवळ आहे ती यशस्वी करावी अशा प्रकारची मी त्यांना विनंती करतो. लेखणीमध्ये शक्तियुक्ती आपण सर्वांनाच मान्य केली आहे असल्यामुळं हे आपण स्वीकारलेलं आहे आणि कायद्याने तर होतच नाही. कायदे करा आणि कायदा सुद्धा केव्हा करून मोकळे झाले. अनेक राज्य प्रत्येक राज्यामध्ये हा प्रॉब्लेम चालला आहे, सिरियस प्रॉब्लेम चालला आहे, कायद्याने का होत नाही. आणि हे सुद्धा माहिती आहे मानसिक हा एक परिवर्तनाचा विषय असल्यामुळे यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न करणं आवश्यक आहे. या विषयाला गांभीर्यतेने घ्यावं म्हणून आम्ही व्यसनमुक्ती साहित्य संमेलन आपण इथे घेत आहोत. अलीकडल्या काळात व्यसनमुक्तीवर हा खास असा प्रबळ अशा म्हणत येईल की प्रभावी अशा प्रकारचं साहित्य निर्माण झालं आहे. जसं राम गणेश गडकरी एकच कला 100 वर्षांपूर्वीला आजही लोकांना इफेक्ट करणारा तो एक प्रयोग आहे. तशा प्रकारचं एक सकस आणि एक मजबूत अशा प्रकारचं साहित्य निर्माण व्हावं ही आमच्या या माध्यमातून अपेक्षा आहे. कारण साहित्यिकाचं मन कसं असते, हळवं असते, ते समाजाचं दुःख बरोबर कॅच करते आणि ते दुःख कसं लवकर करावं, दूर करावं यासाठी त्याचं सारखं मन ध्यास त्याच्यामध्ये राहत असते. म्हणून आम्ही त्यांना विनंती करतो याच्यामध्ये भाग घ्यावा. आपल्या राज्यामध्ये संपूर्ण गुटखा बंदी करण्यात आलेली आहे, त्याबरोबरच सार्वजनिक ठिकाणी धूम्रपानासही बंदी करण्यात आलेली आहे. आणि त्यामुळेच पूर्वी ठाई ठाई आपल्याला सिगारेट ओढत तोंडांनी धूर सोडत जाणारे अनेक जण दिसायचे, पण आता ते चित्र बदललेलं आहे. या कायद्याच्या आधारामुळे आपण अशा सिगारेट ओढणाऱ्यांना रोखू शकतो. मध्यंतरीच एक युवक युवती असेच रस्त्यावरती जोरजोरात सिगरेट ओढत होते आणि एका लहान मुलीनी त्यांच्याकडे बघून त्यांना हाताने ओढू नका म्हणून सांगितलं आणि त्या दोघांनाही त्या सिगारेटी विझवायला लागल्या. म्हणजेच कायद्याचा आधार आपल्याला मिळतो आहे, कुठेतरी एक सकारात्मक परिणामही दिसतो आहे. पण ह्या साऱ्या बरोबरच मतपरिवर्तन आणि आत्मनियमनाचीही प्रचंड प्रमाणात गरज आहे. आमच्या विभागाची भूमिका धोरण आखण्याचं आहे, त्यातून ही संपूर्ण जबाबदारी मग ती महानगरपालिकेच्या हद्दीमध्ये असेल तर त्यांच्याकडे जाते, अनेक वेळा ते पोलिसांच्याकडे जाते. जसं मी सांगितल्याप्रमाणे की कायद्याचा वापर करून किंवा कायद्याचा बडगा दाबून हे ह्या धोरणाचा उद्देश नाही आहे. कायदा निश्चित आहे, त्याची अंमलबजावणी व्हायलाच पाहिजे, व त्या माध्यमातून देखील त्याची धाक राहिली पाहिजे जेणेकरून अशा गोष्टी होता का. अनेक गोष्टी आपण करू शकतो. आपण जसं मी सांगितल्याप्रमाणे प्रचार आणि हा प्रसार आहे, कायदा आपण आणण्याचा प्रयत्न केलेला आहे, कायद्याने अनेक गोष्टी बंधन घालण्याचा आपण काम करण्याचा प्रयत्न केलेला आहे. परंतु मला असं वाटतं की शासनाचे दोन हात आहेत. समाजामध्ये ह्या वेषावरती काम करणाऱ्या लोकांनी जर याच्यामध्ये पुढाकार घेतला तर ते शासनाचे हात म्हणून जर लोकांपर्यंत जाऊ शकलो तरच हा विषय कुठेतरी समाजातून निरसार झाल्याशिवाय राहणार नाही. व्यक्तिशः मी एक भूमिका घेतली की मी माझ्या दौऱ्यामध्ये प्रत्येक ठिकाणी ज्यांनी व्यसन या मुक्तीवरती काम केलेलं आहे या लोकांचा सत्कार करण्याचं मी आयोजित केलं. आणि मला सांगण्यात आनंद होतो आहे की आत्तापर्यंत मी किमान 2500 लोकांचा सत्कार करण्यामध्ये यशस्वी झालो. ह्याचा अर्थ असा आहे की मी जे काही 22-26 जिल्ह्यामध्ये जर एवढ्या लोकांची संख्या त्या क्षेत्रामध्ये काम करणाऱ्याची असेल, ह्याचा अर्थ त्यामध्ये लोकांची या व्यसनामध्ये जे लीन झाल्यांची संख्या फार मोठ्यावरती हजारोवरती असावी. अनेक वेळा मला असंही अनुभव आला की अनेक लोकांनी सत्कार स्वीकारले नाही, कारण ते असं म्हणत होते की आम्ही सत्कारासाठी कामच करत नाही, समाज प्रबोधनासाठी आम्ही काम करतो. परंतु शासन म्हणून ज्यावेळी आम्ही गेलो, कारण अनेक वेळा पुरस्कारांची संख्या फार कमी असते, परंतु छोट्या छोट्या गावामध्ये जे छोटे छोटे महिला भगिनी असतात, पुरुष असतात, साधू संत जे प्रवचनाच्या माध्यमातून असतात, अशा सर्व लोकांचं
स्वागत करत असताना किंवा त्यांचा कार्याचा अभिनंदन करत असताना त्यांचा सत्काराच्या माध्यमातून पण अनेक गोष्टी माझ्यासारख्या कार्यकर्त्याला शिकायला मिळाले, जे या धोरणामध्ये आम्ही अंतर्भूत करण्याचं काम केले. आपल्या राज्यामध्ये व्यसनमुक्तीसाठी 52 व्यसनमुक्ती संस्कार केंद्र स्थापन करण्यात आलेली आहे, ज्यामध्ये व्यसनमुक्ती केली जाते. ह्या व्यसनमुक्ती केंद्रांमध्ये दाखल होणाऱ्यांची संख्या आता वाढते आहे, पण त्याबरोबरच उपचार घेऊन व्यसनमुक्त होणाऱ्यांची संख्याही मोठ्या प्रमाणामध्ये वाढते आहे. या केंद्रांमध्ये शारीरिक आजारांवरती उपचार केले जातातच, पण त्याबरोबरच मानसिक आजारांवरतीही उपचार केले जातात. त्याच्याबद्दल मला काय वाटतं कोणी सांगू शकेल? जरा जबाबदारीच आहे म्हणजे हलगर्जीपणा. व्यसन असताना सुद्धा मित्र संगतीमुळं व्यसन लागलं आधी म्हणजे रोज चुका होत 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 हलगर्जीपणा हा तुमच्या दृष्टीने कुणा जबाबदारी जबाबदारीची जाणीव ना खोटेपणा खोटेपणा ओके खोटेपणा डायरी लिहायला लागतो, कारण डायरी लिहिणं हा अल्कोहोलिक अनॉनिमस असेल आणि जो प्रोग्राम सांगितलेला आहे त्या प्रोग्राममध्ये 12 पायऱ्यांचा प्रोग्राम आहे. त्या प्रोग्राममधली 4थी पायरी आहे सेल्फ इंट्रोस्पेक्शन. त्याला स्वतःला सेल्फ इंट्रोस्पेक्शन केलंच पाहिजे. त्याशिवाय त्याच्या उणिवा, त्याच्या गरजा त्याच्या लक्षात येत नाहीत, मी कुठे कमी पडतोय हे त्याला त्याचंही कळलं पाहिजे. अत्यंत कसोटी बघणाऱ्या या कालखंडामध्ये व्यसनांचा आधार घेतला जातो, पण त्यापेक्षा वेगळे छंद शोधा, सकारात्मक जगायला शिका असा सल्ला सचिन भाऊ नेहमीच देत असतात. मला असं वाटते की छंद असावाच, परंतु छंदाचा प्रकार काय असावा यावरती मला वाटते 21व्या शतकामध्ये आपल्या सर्व तरुणांनी पाहायला पाहिजे. छंद हा व्यायामाचा असू शकतो, छंद हा कुठच्या खेळण्याचा असू शकतो, छंद हा वाचण्याचा असू शकतो, परंतु आपण परिस्थितीला मात करण्यासाठी जर ह्याच्या त्याचा सारा घेण्याचा आपण जर भूमिका घेतली तर मला असं वाटते त्याच्यातून निवळ तुमच्या एकाचा व्यक्तीपुरता तो मर्यादित राहत नाही, तर अख्खा कुटुंब आणि अप्रत्यक्षरीती पूर्ण समाज उद्ध्वस्त होतो. आणि मला असं वाटते की आज जे काही आपण जन्माला आलो या जन्मांनी आपल्याला काहीतरी चांगलं करून जायचं आहे ही जर भूमिका आपण जर घेऊन काम करणार असो तर मला असं वाटते अशा गोष्टीमध्ये न पडता एक सशक्त समाज बनवण्यासाठी आपण सर्वांनी आणि विशेष करून तरुणांनी उभं राहिलं पाहिजे ही भूमिका मी माझ्या वतीने व्यक्त करतो. त्याचा फार मोठ्या प्रमाणावरती लॉंग टर्म ज्याला आपण म्हणतो त्याचा फार फायदा होतो. शरीराला तर होतो, मानसिकरीतीने देखील कामाची क्षमता जी आहे ती मोठ्या प्रमाणावरती वाढते. तुम्हाला कुठच्या तरी अधीन राहायची गरज लागत नाही. या सर्व गोष्टीला आळा आपण घालू शकतो, पण मनामधून जिद्द ही फार एक महत्त्वाची भूमिका आहे. आणि ती जिद्द जी असते त्या जिद्दीला जागा करण्याचं काम आम्ही या शासनाच्या व्यसनमुक्ती धोरणाच्या माध्यमातून करण्याचा प्रयत्न आम्ही करतो. ह्या साऱ्याबरोबरच ह्या सुंदर जगामध्ये जन्माला आल्यानंतर मी अधिक चांगलं किंवा सकारात्मक काय करू शकतो ह्याचाच विचार आपण करायला पाहिजे. एके ठिकाणी असा विचार मांडलाय की आयुष्य म्हणजे एक पिकनिक असते. पिकनिकला गेल्यानंतर जसं आपण आनंद लुटत असतो, वेगळं काही शिकत असतो, तसंच आपण करण्याची आवश्यकता आहे. पिकनिकला गेल्यानंतर कोणी भांडतं का? नाही ना. मग आयुष्यात तरी आपल्याला भांडण कशाला पाहिजे? चांगलं जगायला शिकलं पाहिजे. आणि ह्या जगातून प्रत्येकाला तर जायचं आहे. वेळ आल्यानंतर तीही गोष्ट घडत असते, पण तोपर्यंत ह्या सुंदर जगातला जगण्याचा आनंद लुटायला आपण शिकलं पाहिजे. मला असं वाटते अजून करण्याची गरज आहे. आज धोरण आखलं आणि आम्ही फक्त साहित्य संमेलन केलं म्हणजे आमचं काम संपलं अशातलं नाही. अजून या समाजामध्ये जे काम करणाऱ्या क्षेत्रांकडनं काही सूचना घेणं गरजेचं आहे. अजून वेगवेगळे जसं मी सांगतोय व्यसनाचे प्रकार वाढत आहेत, त्याला आळा घालण्यासाठी प्रचार प्रसिद्धी जसं महत्त्वाचं आहे त्याचप्रकारे लोकांना समावेश करून घेऊन पण अजून काही त्यांच्या ज्या काही सूचना असतील त्याही गोष्टीचा विचार करणं गरजेचं आहे. आणि ते करण्याचं काम शासन निश्चितपणे करेल. मी आपल्याला नम्रपणे आवाहन करीन की कुठच्याही व्यसनीला आधी न राहता आपली मनातली एक इच्छाशक्ती
भक्कम करून समाजामध्ये जे परिवर्तन करण्याचं काम तुम्ही मी आपण करण्यासाठी जे आपण इकडे जन्माला आलेलो आहोत त्याचा एक भाग म्हणून घेऊन जिद्द ठेवून समाजामध्ये चांगलं काम करा, चांगले छंद पळा, शरीराला विशेष करून आरोग्याला धोका होईल अशी कुठची गोष्ट न करता, कारण त्यात तुम्ही स्वतः नष्ट होत नाही आहे, तुमचं शरीर नष्ट होत नाही आहे, एक कुटुंब उद्ध्वस्त होतो आणि त्या कुटुंब उद्ध्वस्ताबरोबर एक समाज उद्ध्वस्त होतो. शासन फक्त धोरण आखू शकतो पण त्याची अंमलबजावणी करण्यासाठी कायदे करू शकतो, परंतु समाजामध्ये परिवर्तन प्रसाद प्रचार आणि प्रसार करू शकतो, परंतु समाजाने जोपर्यंत या विषयावरती उठून आवाज उठवणार नाही किंबहुना सहभागी होणार नाही तोपर्यंत कुठचंही शासन असो तरी देखील त्याला फार मर्यादा आहे. म्हणून मी अपील करेन की समाज बांधवांनी देखील या मोहिमेमध्ये आम्हाला साथ द्यावी. सध्याच्या या बाजारू कालखंडामध्ये रेव पार्ट्या आणि चिल्लर पार्ट्यांचं अक्षरशः पेव फुटलेलं आहे. क्षणिक एक्साइटमेंट कुठल्याही थराला जाऊन पोचते आहे आणि त्यासाठी आपण पालक वर्गाने लक्ष आणि दक्ष राहण्याची अतिशय गरज आहे. एक प्रकारचं तुटलेपण संपवून एकमेकांमध्ये संवाद साधण्याची गरज आहे आणि त्यासाठीच आपलं हे जनता दरबारचं विश्वासार्ह व्यासपीठ आहे. आमच्याशी संपर्क साधा. निरनिराळ्या समस्यांवरचे उपाय ह्यामध्ये आपण शोधू किंवा त्याबाबत बोलू, आपल्यासमोर मांडू. त्यासाठी आमचा ईमेल आय डी आहे janatadarbar@yahoo.in. ह्या आमच्या ईमेल आय डीवरती तुमचे विचार असतील, सूचना असतील, मनोगत असतील, लवकरात लवकर तुम्ही आमच्यापर्यंत पोचवा. किंवा तुमच्या भागामध्ये अशा प्रकारचे कुठे चांगले प्रयोग असतील, उपक्रम असतील, योजना असतील, याची यशस्वी अंमलबजावणी झाली असेल तेही तुम्ही आमच्यापर्यंत पोचवा. लक्षात ठेवा, चांगल्यातून नेहमी चांगलंच घडतं ह्या विचाराने प्रेरित झालेला हा आपला जनता दरबार. आणि त्यासाठी दर सोमवारी रात्री 10 वाजता आपण सह्याद्री वाहिनीवरती जनता दरबारमध्ये भेटतच असतो. दर शुक्रवारी सकाळी 8 वाजता पुनःप्रक्षेपणामध्ये आपण सह्याद्री वाहिनीवरून जनता दरबारमध्ये भेटतच असतो. जास्तीत जास्त संख्येने ह्या जनता दरबारामध्ये सामील व्हा, जेणेकरून ह्या सकारात्मक माहितीचा उपयोग आपल्या सगळ्यांच्या जगण्याला होईल, कुठेतरी आपलं जगणं सुकर होईल. त्यासाठीच तुमचा आमचा सर्वांचा जनता दरबार.